नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. खुनातील संशयित सांगली कारागृहातून पळाला. शोधासाठी कारागृह पोलिसांसह पथके रवाना. उत्तम मोहिते खुनातील मुख्य आरोपीसह इतर 3 आरोपी 24 तासात ताब्यात. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. आणि सांगलीत मोबाईल दुकान फोडून 9,81,526 रुपयांची चोरी. चोरीत वेगवेगळ्या कंपनींच्या 60 मोबाईलचा समावेश.